हाय हॅलो नमस्कार. मी आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्वंद या फुलाची माहिती सांगणार आहे. जास्वंद या फुलाला इंग्लिशमध्ये हिबिस्कस असे म्हटले जाते. जास्वंद हे एक सुंदर आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण फूल आहे, जे गणपतीला प्रिय आहे आणि लाल, पांढऱ्या, गुलाबी, पिवळ्या अशा विविध रंगांमध्ये आढळते. याच्या पानांचा आणि फुलांचा वापर केसांसाठी टॉनिक, तेल बनवण्यासाठी, तसेच रक्तदाब नियंत्रण, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि त्वचेच्या समस्यांसाठी केला जातो. हे व्हिटॅमिन सी युक्त असते.